आज मी तुम्हाला नागपंचमीसाठी खास असा एक पदार्थ दाखवणार आहे। आपण करतोय पारंपरिक कोकणी रेसिपी कप्प्याचे स्टफ्ड घावण। आपण सुरुवात करूया। कप्प्याचे स्टफ घावण करण्यासाठी इथे मी 1 कप मोदकाचं पीठ घेतलेलं आहे। इथे थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचे। ह्यात आता अगदी थोडंसं पाव चमचा एवढं मीठ घालायचं। पुन्हा एकदा मिक्स करूया। घावणाचं पीठ हे पातळच असतं। इथे साधारणतः 1 कप पिठाला 3 कप एवढं पाणी गेलेलं आहे। घावणांचं पीठ तयार आहे, ते आता आपण बाजूला ठेवूया आणि स्टफिंगची तयारी करूया। गॅस ऑन करते। इथे अर्धा कप गूळ घेतलाय, तो आपण पॅनमध्ये घालून घेऊया। गूळ थोडा वितळवून घ्यायचा आहे। गूळ वितळलेला आहे। आता ह्याच्यात 1 कप ओलं खोबरं घालायचं आहे। मिक्स करूया। आता ह्यात घालूया 1 टेबलस्पून खसखस। खसखस सुद्धा ह्या खोबऱ्याबरोबर भाजली जाईल। मिक्स करून घेऊया। आता ह्यात जाईल ड्रायफ्रूटची पावडर। इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता असं मिक्स करून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। मिक्स करूया। इथे तुम्ही पाहू शकता हे जे सारण आहे हे अगदी छान सुकं झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात जायफळ किसून घालणार आहोत। आता घालूया 1 टीस्पून वेलची पावडर। मिक्स करूया। स्टफिंग तयार आहे। हे जे सारण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि इथे घावणांसाठी तवा गरम करायला ठेवूया। तवा गरम झालेला आहे। आता आपण त्याला ब्रशनी तेल लावून घेऊया आणि टिश्यू पेपरनी आता हे सगळं तेल आपल्याला पुसायचं आहे। असं केल्यामुळे घावण तव्याला चिकटणार नाही आहे। हेच तुम्ही कांद्याच्या सालांनी सुद्धा करू शकता। हे जे घावणाचं पीठ आपण भिजवलं होतं हे ढवळून घेऊया। प्रत्येक घावण घालताना आपल्याला हे पीठ ढवळूनच घ्यायचे, नाहीतर पीठ खाली बसतं आणि पाणी वरती येतं। तवा तापलेला आहे, तेल लावून झाले, तर एक पाण्याचा हबका मारायचा ह्याच्यावर आणि पुन्हा एकदा व्यवस्थित पुसून घ्यायचे। आता आपण घावण घालून घेऊया। थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे। आता झाकण ठेवून 2 मिनटं वरची बाजू सुकेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। झाकण काढून पाहूया। आता आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते ह्याच्यात अर्ध्या भागावर भरून घेऊया। स्टफिंग आपल्याला खूप भरायचं नाही आहे, थोडं थोडं भरून घ्यायचं आहे। आता ही जी बाजू आहे ती आपल्याला फोल्ड करायची आहे। आता आपल्याला इथे अर्ध्या भागावर स्टफिंग घालायचं आहे आणि आता ही जी बाजू आहे अर्धी ती अशी फोल्ड करायची आहे। आपला घावण तयार आहे। अशा तऱ्हेने नागपंचमीच्या नैवेद्यासाठी आपले कप्प्याचे स्टफ्ड घावण तयार आहेत। तुम्ही हे नक्की करून पाहायचे, कसे झालेत ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे। आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात।